नमस्कार, मी प्रियंका गोरड महाराष्ट्र कॉलिंग मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण चर्चा करणार आहोत प्रगतीसाठी वास्तुशास्त्र या विषयावरती. आणि वास्तुशास्त्र म्हटलं की त्याच्यामध्ये कुठल्या दिशा आहेत, कशा पद्धतीनं आहेत, त्याचा कसा विचार केला पाहिजे आणि आपली वास्तूची रचना नेमकी कशी केली पाहिजे हे जास्त महत्वाचं असतं. आणि हेच महत्व पटवून देण्यासाठी आणि वास्तू आपली नेमकी कशी असावी हे सांगण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत मकरंद सरदेशमुख सर. सर, स्वागत आहे तुमचं कार्यक्रमामध्ये. मकरंद सर नेहमीच आपल्या इथे येत असतात आणि आपल्याला असं खूप छान मार्गदर्शन करत असतात आणि सरांचं मार्गदर्शन करून घ्यायचंच आहे खरं म्हणजे. मात्र सुरुवातीला सरांची थोडक्यात ओळख करून देते. डॉक्टर मकरंद सरदेशमुख वास्तुतज्ञ म्हणून गेले 15 वर्ष काम करत आहेत. महाराष्ट्र जर्नालिस्ट फाउंडेशन यांच्याद्वारे प्राईड ऑफ इंडिया 2016 या पुरस्कारानं सरांना सन्मानित देखील करण्यात आलेला आहे. वास्तू फॉर हेल्थ या विषयावरती सरांनी PhD सुद्धा केलेली आहे. वास्तुतथास्तु हा सरांचा ट्रस्टेड ब्रँड आहे. वास्तू व्हिजिटसाठी सर प्रत्यक्ष घरी येऊन मार्गदर्शन करत असतात आणि सरांचं हे मार्गदर्शन आपल्याला देखील करून घ्यायचं आहे. आणि तुमच्या मनातले जे काही प्रश्न आहेत, काही शंका आहेत, त्या देखील तुम्ही आम्हाला विचारायच्या आहेत. त्यासाठी तुम्हाला एकच करायचंय, 022-668-3333 या आमच्या स्टुडिओ नंबरवरती तुम्हाला फोन करायचा आहे आणि तुमचे प्रश्न आहेत ते आमच्यापर्यंत विचारायचे आहेत. सर, आजचा विषय खूप छान आहे आणि खूप डिफरंट असा विषय आहे. हो, प्रगतीसाठी वास्तुशास्त्र आणि आपल्या वास्तूसाठी कसं महत्वाचं असतं ते. प्रगतीसाठी वास्तुशास्त्र हा अतिशय महत्वाचा विषय आपण निवडलेला आहे. कारण प्रत्येकाची प्रगती पाहिजे. प्रगती कशी, सर्वांगीण प्रगती आहे. फक्त पैसा असून उपयोग नाहीये. शिक्षण पण पाहिजे, उत्तम आरोग्य पण पाहिजे, घरात आनंद सुख पाहिजे, मुलाबाळांचं कल्याण व्हायला पाहिजे, चांगलं घर पाहिजे. म्हणजे याला सर्वांगीण प्रगती म्हणतात. अगदी वाहन सुख विचार देखील म्हणले की स्वतःचं वाहन सुद्धा पाहिजे. प्रत्येकाच्या अपेक्षा पूर्ण होण्याच्या दृष्टीने ह्या सगळ्या गोष्टींनी जी प्रगती होती त्याला सर्वांगीण प्रगती असं म्हणतात. मग आपल्याला ही प्रगती करण्याच्या दृष्टीने वास्तुशास्त्र काय महत्वाचं आहे याचा आपण आज खूप महत्वाचा सगळा अभ्यास करून माहिती घेणार आहोत. वास्तुशास्त्राचा कार्यक्रम सुरू करताना प्रगती करण्यासाठी रोज घरामध्ये मंत्रोच्चारण कोणतं करायचं या बाबतीत सुद्धा मी तुम्हाला माहिती देणार आहे. त्यामध्ये वास्तुपुरुषाचा मंत्र जो आधीच्या कार्यक्रमात मी तुम्हाला सांगितला होता त्याचं नित्यनेमाने तुम्ही संध्याकाळी कमीत कमी 11 वेळेला किंवा सकाळी उठल्यानंतर 11 वेळेला वास्तूमध्ये पूर्वेला तोंड करून वास्तुपुरुषाचा मंत्र तुम्ही जर मंत्रोच्चारण केला तर घरामध्ये व्हायब्रेशन्स त्याचे पॉझिटिव्ह होतात. वास्तुपुरुषाचा मंत्र असा आहे, वास्तुपुरुष नमस्तेस्तु भूशय्या भिरत प्रभो मद्गृहम धनधान्यादि समृद्धम कुरु सर्वदा. वास्तुपुरुषाचा हा मंत्र आपण नित्यनेमाने सकाळी 11 वेळेला किंवा संध्याकाळी 11 वेळेला म्हणू शकतो. अतिशय सोपा आहे. मंत्र मिळणार कुठे? गुगल सर्च करा. गुगल वरती अवेलेबल आहे. सगळं काही मिळतंय, मिळू शकतं, सहज सोपं आहे, फक्त शोधणारा पाहिजे. वास्तुपुरुषाचे मंत्रोच्चारण करून दिवसाची सुरुवात करा. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंदम, प्रभाते कर दर्शनम. सकाळी उठल्यानंतर ना आपण हाताचं दर्शन घेऊन ह्याही गोष्टी सुरू करायच्यात. आता प्रगतीसाठी वास्तुशास्त्र काय महत्वाचं आहे तर पहिल्यांदा प्रगती होते कशापासून की आपलं मूळ भक्कम असेल तर. मूळ भक्कम म्हणजे जे स्थान आहे पण जिथे पाय ठेवतो. एक आपण पाय कुठे ठेवतो? जमिनीवरती. म्हणजे स्थिर कुठे असतो? 2 ठिकाणी असतो. एक जिथे काम करताय ती जागा, कार्यालय, तुमची ऑफिसची जागा, इंडस्ट्रीची जागा किंवा ज्या ठिकाणी काम करताय ते, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं घर. या दोन्हीही गोष्टींचं मूळ भक्कम असेल तर तुमची प्रगती होणं सोपं होतं. यासाठी वास्तुशास्त्र महत्वाचं आहे. आता वास्तुशास्त्र म्हणजे काय तर निसर्ग नियमानुसार तुमचं घर कसं असावं याचं शास्त्र हे वास्तुशास्त्र आहे. या वास्तुशास्त्राचा आपल्याला आधार सगळीकडे घेऊन सगळ्या गोष्टी परफेक्टली करता येतात. यामध्ये वास्तू कन्सल्टन्सीला मी तुमच्या घरी येऊन काय सांगतो वास्तुशास्त्र तर तुमचं काय चुकलं हे सांगतो. यामध्ये काय होतं की घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टींमुळे अतिशय छोट्या छोट्या गडबडी झालेल्या असतात. जसं मुख्य दरवाजामध्ये कुठे अडथळा ठेवलेला आहे, माणसाच्या झोपण्याची जागा चुकलेली आहे, बसण्याची जागा चुकलेली आहे, टीव्ही चुकीच्या ठिकाणी लावलेला आहे, किचन स्वयंपाक करताय दक्षिणेला तोंड करून होत आहे, घरामध्ये कुठेतरी फरशा तुटलेल्या आहेत, बंगला असेल तर बंगल्याच्या दक्षिण पश्चिमेला कुठेतरी छोटासा खड्डा पडतो कोणत्या तरी कारणासाठी. नसर तो नारळ लावण्यासाठी आम्ही खड्डा करून घेतला, 5 वर्ष 5 फुटाचा खड्डा नैऋत्य
दिशेला राहिल्यामुळे नारळ तर तिथे स्थापन झाला नाही, नारळ तर तिथे लावू शकले नाहीत, खड्डा तसाच, आणि घरामध्ये एक एक घटना सगळ्या सुरू झाल्या. इतका प्रभाव नक्की पडू शकतो. यामुळे छोट्या छोट्या गोष्टींमुळे आपली प्रगती थांबते. आपल्याला बऱ्याच वेळा लक्षात येतं की मुलगा भरपूर अभ्यास करतोय, परंतु टीचर म्हणतात अहो खूप चांगला स्कॉलर पण सिली मिस्टेक करतोय, लिखाण होत नाही, त्याकडनं लिहिण्यात स्लो आहे म्हणून परीक्षेमध्ये मार्क मिळत नाही. बघ अभ्यास केला छान पण लिहिणं त्याच्याकडनं होत नाही, म्हणजे स्लो स्पीड आहे त्याचा. म्हणजे ही सिली मिस्टेक एक छोट्या छोट्या मार्कामुळे माणूस हा प्रगती पथावर जाण्यासाठी थांबला जातो. म्हणून आज या घराच्या बाबतीतल्या सगळ्या गोष्टींचं मार्गदर्शन आपण प्रगती करण्यासाठी आज घेणार आहोत या कार्यक्रमात. खरं. आणि सर तुम्ही सुरुवातीलाच सांगितलं की वास्तुपुरुषाचा जो मंत्र आहे तो उच्चारला पाहिजे, मात्र तो मग कुणी उच्चारला पाहिजे, म्हणजे घरातले ज्येष्ठ आहेत त्यांनी की प्रत्येकाने, कारण घर हे प्रत्येकाचं आहे. नाही, वास्तुपुरुषाचा मंत्र हा प्रत्येकाने उच्चारला पाहिजे, अगदी लहान मुलांपासून प्रत्येकाने. कारण घरात राहतो म्हणल्यानंतर त्याला कोणतेही नियम नाही. वदनी कळलं घेता नाम घेता श्रीहरीचे आपण जे जेवायच्या आधी म्हणतो, तसंच आपल्याला हा जो मंत्र आहे तो एकदा सकाळी संध्याकाळी उच्चारावा. म्हणजे घरातला जो वास्तुपुरुष आहे, घराचा कंट्रोलर जो आहे, जो सोन्याचा वास्तुपुरुष विधिवत वास्तुशांत करून आपल्या घराच्या आग्नेय दिशेत स्थापन केलेला आहे, त्याचं कौतुक करण्यासाठी, त्याला वंदना करण्यासाठी हा वास्तुपुरुषाचा मंत्र आपल्याला नक्की म्हणणं गरजेचं आहे. हा तुम्हाला गुगलवरती नक्की मिळेल. खरं तर सर तुम्ही खूप छान मार्गदर्शन करतच आहात, मात्र वास्तू म्हटलं तर ते तिथं प्रत्यक्षात जाऊन ती वास्तू पाहिल्यानंतरच त्यातल्या काही त्रुटी आहेत त्या तुम्ही सांगू शकता. मग असं जर मार्गदर्शन आपल्या प्रेक्षकांना हवं असेल तुमच्याकडनं प्रत्यक्ष वैयक्तिक मार्गदर्शन, तर त्यासाठी तुम्ही कुठे आणि कधी भेटू शकता? नक्कीच. माझं ऑफिस पुण्यामध्ये आहे. वास्तुतथास्तु माझा ट्रेडमार्क आहे. याच नावाने कंपनी आहे. रेडिओचे प्रोग्राम्स आहेत, टीव्हीचे प्रोग्राम आहेत. वास्तुतथास्तु या नावाने माझं युट्यूब चॅनल आहे. ऑफिसचा नंबर तुम्ही लिहून घेऊ शकता. वास्तुतथास्तु पुणे ऑफिस 90219600 या नंबरवरती तुम्ही वास्तू व्हिजिट साठी फक्त अपॉइंटमेंट साठी कॉल करायचा आहे. वास्तू व्हिजिट पत्रिका यासाठी नाव नोंदवायचे. तुमचा नंबर आल्यानंतर मग तुम्हाला कळवलं जातं. वास्तू व्हिजिटला प्रत्यक्ष मी येतो. असिस्टंट शिकाऊ कामगार कोणतेही पाठवले जात नाहीत. प्रत्यक्ष मार्गदर्शनासाठी मला तुमच्या घरी यावं लागतं, त्यामुळे थोडासा वेळ लागतो. धीर धरा, अपॉइंटमेंट घेऊन या. 90219600 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा वास्तू व्हिजिट आणि कन्सल्टिंगसाठी. नक्कीच. आणि स्क्रोलमध्ये जो नंबर जातो त्या नंबरवरती देखील तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकणार आहात आणि सरांचं वैयक्तिक मार्गदर्शन आहे ते देखील मिळू शकणार आहात. सर अनेक वेळा असं होतं की घराच्या दिशा बदलल्या की अर्थातच दशा होऊन जाते. मग टॉयलेट किंवा बाथरूम जर ईशान्येला किंवा नैऋत्याला आलं तर मग प्रगतीमध्ये अडथळे येतात का? नक्की. कारण हा ईशान्य आणि नैऋत्य हा महत्वाचा प्रश्न विचारला जो इम्पॉर्टंट आहे. ईशान्य दिशा म्हणजे आपलं हेड, मस्तक, वास्तुपुरुषाचं मस्तक. या ईशान्य दिशा आणि नैऋत्य दिशा म्हणजे आपला नाभिस्थानाच्या खालचा भाग. या दोन्ही ठिकाणी कोणताही दोष आला तर काय होतं, माणसाची आरोग्य बिघडतं. बघा, मेंदूला आजार आहे, पोटाला आजार आहे, आपल्या नाभिस्थानाच्या खालच्या भागाला आजार आहे. तर ते मूळ स्थान, मूलाधार चक्र त्या ठिकाणी आहे. या नैऋत्य दिशेला टॉयलेट, नैऋत्य दिशेमध्ये किचन, नैऋत्य दिशेमध्ये कोणत्याही प्रकारचा दोष हा आपल्या स्टेबिलिटीला हलवून टाकतो. म्हणून नैऋत्य दिशेमध्ये टॉयलेट हे चालत नाही आणि ईशान्य दिशेला सुद्धा चालत नाही. कारण ईशान्येपासून नैऋत्य दिशेपर्यंत वास्तुपुरुषाचा बॅकबोन, पाठीचा कणा, ज्याला स्पायनल कॉर्ड असं म्हणतात, ती येते. यामध्ये आपल्याला वास्तुपुरुषाची आपण प्रतिमा बघूयात. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की वास्तुपुरुषाची ईशान्य दिशेपासून सुरुवात झाल्यानंतर नैऋत्य दिशा, या नैऋत्य दिशेचा हा जो कोपरा आहे, या नैऋत्य दिशेच्या कोपऱ्यामध्ये टॉयलेट चालत नाही, बोरिंग चालत नाही, विहीर चालत नाही, खड्डा चालत नाही, किचन चालत नाही, एंट्रन्स चालत नाही. कारण स्टेबिलिटी झोन, मूलाधार चक्र, बघा आपण आपल्याच शरीराचा हा भाग आपण बघतोय, नाभिस्थानाच्या खालचा, ज्याला बेस लाईन म्हणतात. ही बेस लाईन जर डिस्टर्ब झाली तर माणूस उभा राहू शकणार नाही. पाठीचा कणा सुरू होतो या मानेपासून ते या कमरेपर्यंत, नाभिस्थानाच्या खालच्या भागापर्यंत. या क्रॉस लाईन वरती
कोणताही दोष आला तर त्याला निवारण करणं हे अशक्य ठरतं. त्यामुळे इथे डायरेक्टली आपल्याला उपाययोजना करणं गरजेचं आहे. डॉक्टर काका काय म्हणतात आपल्याला की इथे आता गोळ्या औषधं चालणार नाहीत, असे आहेत, ऑपरेशन करून आपल्याला त्याला बरं केलं पाहिजे. तसं ईशान्य आणि नैऋत्य दिशेच्या टॉयलेटवरती शक्यतो कोणत्याही प्रकारचे उपाय करणं टाळा. आजपर्यंतच्या 12 ते 15 वर्षाच्या एक्सपिरियन्स मध्ये आग्नेयला टॉयलेट आहे, पूर्वेला टॉयलेट आहे, उत्तरेला आहे, पश्चिमेला आहे, अगदी नाभिस्थानात आहे, केलेल्या उपचारांचा चांगला रिझल्ट आहे. परंतु असे दोष आहेत की जिथे हेड झोन वास्तुपुरुषाचं मस्तक त्या ठिकाणी टॉयलेट आहे, त्या ठिकाणी किचन आलेलं आहे, तर हे दोष शक्यतो निवारण करण्याचा प्रयत्न न करता तिथे आपल्याला व्यवस्थित वास्तू कन्सल्टन्सी घेऊन नवीन जागी टॉयलेट बांधणे, योग्य ठिकाणी त्याचे शिफ्टिंग करणे. कारण प्रत्येक ठिकाणी झोन आहेत. आपल्या घराला 81 पद मंडल म्हणजे 81 पद असणाऱ्या या देवता ज्या आहेत, ते जे ब्लॉक्स आहेत, ते जी पद आहेत, त्यानुसार प्रत्येक ठिकाणची गोष्ट ठरलेली आहे. त्यामुळे शक्यतो नैऋत्य दिशेला टॉयलेट येऊ नये. आरोग्याशी खूप हेळसांड होते, प्रगती तर अडथळे होतात आणि कौटुंबिक सुखाचा ऱ्हास होतो. म्हणून मी नेहमी कार्यक्रमात सांगतो की नैऋत्य दिशेला विहीर, बोर, पाणी, खड्डा, टॉयलेट, किचन, एंट्रन्स या गोष्टी अजिबात येऊ देऊ नये. नक्कीच दिशेला किती महत्व आहे ना. आपल्याला कार्यक्रमामध्ये आणखीन एक फोन आलेला आहे रवींद्र कुडाळकर यांचा पुण्यामधून. रवींद्रजी, तुमचा प्रश्न विचारा. मी आपल्या इथे नियमित चाहता आहे आणि आपण ज्या छोट्या मोठ्या टिप्स आपल्या कार्यक्रमात देत असतात त्या पण मी फॉलो करतो. आणि विशेष म्हणजे श्रावण महिन्यामध्ये मी आपण जो 21 महिन्यांचा उपाय सांगितला त्याची प्रचिती घेतलेली आहे. हे फार्म टीच्या सोबत दर्शकांना सांगायला मला खूप छान वाटतंय आणि हे आपल्या मार्गदर्शनाचं फलित नक्कीच आहे. सर माझे 2 प्रश्न आहेत आज आपल्याला. पहिला प्रश्न असा विचारायचा आहे की कुटुंबामध्ये धावत्या जीवनशैलीमध्ये एकमेकांबद्दल प्रेमभावना कमी होत चाललेली आहे, एकमेकांबद्दल आदरही घटत आहे. मग सकारात्मक प्रेरणा घरामध्ये नेण्याच्या दृष्टीने, सकारात्मक संवेदना वास्तूमध्ये नेण्याच्या दृष्टीने एकमेकांशी सहचार्य कसं ठेवलं जावं की ज्या योगे वास्तूमध्ये प्रगती होऊ शकेल. आणि दुसरा प्रश्न माझा असा आहे सर की कुटुंबामध्ये कधी कधी वास्तुशास्त्राबद्दल 2 व्यक्तींचे मतभेद असतात, एका विश्वास असतो, एकाचा नसतो. अशा बाबतीमध्ये आपण जे छान मार्गदर्शन करता त्याचा उपयोग, त्याचं समायोजन कसं करावं प्रत्येक सदस्याने की ज्या योगे आपली स्वतःची प्रगती होईल, समाजाची होईल आणि पर्यायाने देशाची देखील होईल. धन्यवाद प्रश्न विचारले. सुंदर दोन्ही प्रश्न खरं तर खूपच सुंदर आहेत आणि दोन्ही प्रश्न महत्वाचे आहेत आणि या दोन्ही प्रश्नांची उत्तरं सरांकडनं जाणून घ्यायचीच आहेत. मात्र महाराष्ट्र कॉलिंग मध्ये येथे एक छोटासा ब्रेक. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपण चर्चा करतोय ती म्हणजे प्रगतीसाठी वास्तुशास्त्र या विषयावरती आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत मकरंद सरदेशमुख सर. ब्रेकवर जाण्यापूर्वी खूप छान असं रवींद्र कुडाळकर यांनी प्रश्न विचारला होता आणि त्याच्या दोन्ही प्रश्नांची खरं तर आपण उत्तर देऊया. रवींद्रजी, छान तुम्ही प्रश्न विचारता आणि खूप चांगले फॅन आहात तुम्ही आमचे. घराच्या जो काही घरातल्या सगळी कुटुंब व्यवस्था आहे त्यांची एकी टिकून राहण्याच्या दृष्टीने पहिल्यांदा नैऋत्य दिशा महत्वाची आहे. त्यामुळे कृपया सर्व प्रेक्षकांनी लक्षात घ्या की नैऋत्य दिशा ही कुटुंब सुखाचे स्थान आहे. त्यामुळे तिथं तुमच्या घरात जर वादविवाद, भांडणं, चिडचिड, राहायला गेल्यापासून सुखच नाहीये तर पहिल्यांदा नैऋत्य दिशा बघा. नैऋत्य दिशेमध्ये आलेला दोष ही गडबड करतो. साधा तुम्ही तिथे निळ्या रंगाचा ड्रेन ठेवलेला आहे, हिरव्या रंगाचं कपाट ठेवलेलं आहे नैऋत्यला, ते सुद्धा गडबड करतं. आता उपाय काय करायचे तर घरातल्या सगळ्यांची एकी टिकून राहण्यासाठी आपल्याला काय करायचंय, घरातल्या कुटुंबियांचे सगळ्यांचा छान मिळून एक मोठा फोटो करायचा. सगळ्यांचा मिळून सध्या ते अँटिक पद्धतीने फोटो काढतात आणि त्याला फ्रेम करतात चॉकलेटी कलरची. असा सुंदर फ्रेम घ्या, असा फोटो करा आणि तुमच्या घराच्या दक्षिणेला लावा. उत्तरेला तोंड करून दक्षिण, नैऋत्य किंवा मध्य पश्चिमेला तुम्ही जेव्हा कुटुंबाचा एकत्रित फोटो लावता तेव्हा घरातल्या सगळ्यांचे विचार एकत्र येतात. कुटुंब व्यवस्था भक्कम होते. घरातल्या कोणाचेही विचार असे वेगवेगळे राहत नाहीत. मात्र काय होतं, एक गाडी घ्यायची, हा म्हणतो नको, तो म्हणतो पाहिजे, तो म्हणतो असं तसं, या सगळ्या गोष्टी होतात. म्हणून ही आपण गोष्ट करू शकतो की घरामध्ये नैऋत्य
विविधतेतील दोष ठेवायचे नाहीत आणि दक्षिण पश्चिमेला छान कुटुंबाचा एकत्र फोटो लावायचा. यानंतर रवींद्रजींचा दुसरा प्रश्न असा होता की 2 व्यक्ती घरात आहेत, एकाला वास्तुशास्त्र मान्य आणि दुसऱ्याला नाही. तर यासाठी काय करायचं आहे की आपल्याला निंदकाचे घर असावे शेजारी. आम्ही देखील विचार करतो की आम्हाला भरपूर प्रश्न विचारणारी माणसं नक्की आवडतात, प्रश्न न विचारणारी माणसं आवडत नाही. वास्तू व्हिजिटला गेल्यानंतर मी जाता जाता म्हणतो तुमच्या डोक्यात काही असेल ते विचारा, तुमचे काही प्रश्न असतील तर आधी देऊन थोडा मला आल्यावर द्या. तर आपण काय करायचं की माणसाला बदलवण्याचा प्रयत्न करायचा नाही. एकाला घरात मान्य नाही पण दुसऱ्याला मान्य, म्हणजे काय त्याला तो नॉलेजेबल आहे, त्याला सायन्स माहिती आहे, घरात हळूहळू बदल करायचे. कधी माणसाला बदलवण्याचा प्रयत्न करायचा नाही. माणसाच्या आजूबाजूचा सभोवतालचा परिसर बदलला की माणसामध्ये बदल होतो. बघा, घरात चिडचिड माणूस करतोय, त्याला बागेत घेऊन जा, देवळात घेऊन जा, पिक्चरला घेऊन जा, शॉपिंग मॉलमध्ये घेऊन जा, शांत होतो. घरात गेल्यावर चिडचिड करून घरातले दोष आहेत. जेव्हा वातावरणामध्ये मोकळ्या आपण पटांगणामध्ये जातो तिथे कुठलीही एनर्जी त्याला डिस्टर्ब करणारी नाहीये. त्यामुळे घरातले दोष निवारण करायचे प्रत्यक्ष वास्तू व्हिजिट करून. परंतु तुम्ही आता काय करा, माणसाला बदलू नका, आजूबाजूचा परिसर बदला, छान होऊन जाईल. खूप छान. म्हणजे तुम्ही जे सोपे आणि छान अशा टिप्स देत असताना खरं तर सर त्याच्यामुळे खरं प्रेक्षकांना खूप छान वाटत असतं. रवींद्र कुडाळकर देखील म्हणाले तुमच्या टिप्स बद्दल. आज देखील सर आपल्याला टिप्स देणार आहेत, मात्र जाता जाता त्याच्यामुळे तुम्हाला थोडंसं थांबावं लागणार आहे त्या टिप्ससाठी. सर अनेक वेळा असं होतं की जुनी वास्तू किंवा नवी वास्तू ही माणसाच्या जीवनावर नेमका किती असा प्रभाव टाकते, किंवा मग वास्तू जर का जुनी झाली तर त्याच्यामध्ये प्रगतिशीलता कमी येते, कमी होऊन जाते का? हो, नक्कीच. हा सुद्धा चांगला प्रश्न आहे तुझा. काय होतं, जुनी वास्तू आणि नवीन वास्तू ही माणसावर प्रगतीचा वेग वाढवते, मंदावते. एक उदाहरण सांगतो की माझ्या एका क्लायंटने मला सांगितलं की सर या घरात आलो आणि इतकी प्रगती झाली, भरपूर, कधीही इतकं सुंदर आयुष्य नव्हतं बघितलं, एवढ्या घरात बघितलं. पण 5-6 वर्ष झाले गडबडी सुरू झाल्या. काय झालं कळना. 5-6 वर्षामध्ये सगळे उतरती कळा लागले, अडथळे वाढले, कामात अडथळे, व्यवसायात अडथळे, मुलगा नापास होतोय, घरात या सगळ्या गोष्टी. मग विचार करा मित्रांनो, त्यांच्या प्रश्नातच उत्तर दडलेलं आहे की सुरुवातीचे 5 वर्ष चांगले गेले, तर आता जे घराला 10 ते 12 वर्ष झालेत तर पुढच्या 5 वर्षात प्रॉब्लेम आला. म्हणजे घर दोष आहे का, घरात दोष आहे का? तर नाही. कारण घराने 5 वर्ष प्रगती केली आणि 5 वर्ष आता पुढचे प्रॉब्लेम चालू आहेत. म्हणजे काय झालं की जेव्हा वास्तू व्हिजिटला गेल्यावर कळलं की घरामध्ये त्यांचे राहायला आल्यानंतर पहिल्या वर्षातले फोटो बघितले घराचे आणि आत्ताचे फोटो बघितले तर घरामध्ये सगळं वजन वाढलं होतं. हॉल पूर्वी मोकळा होता, मोकळा हॉल यांनी भरपूर कपाटं लाव, त्या ठिकाणी बऱ्याचशा डिझाईन काय अशा गोष्टी अँटिक पीसेस आणून ठेवले, प्रत्येक बेडरूम खच भरले आहेत. म्हणजे 5 वर्षापूर्वी जी घराची मोकळी जागा होती ती रोज वस्तू आणत सगळ्या भरून गेल्या. भरपूर फर्निचर झालं, सगळे माळे कपाट पॅक, नको असलेल्या गोष्टी, अनवॉन्टेड गोष्टी घरात साठा करून बसल्यात. मित्रांनो, या सगळ्या बदलामध्ये महत्वाचा गोष्ट रंगकाम. राहायला हवं तेव्हा रंगकाम नवीन होतं घराचं. आता 10 वर्ष झाले त्याला सगळ्या चिरा पडलेल्या आहेत, हाताचे डाग पडलेले आहेत, त्या किचनमध्ये सगळे स्वयंपाकाचे डाग पडलेले आहेत, विविध प्रकारच्या ठिकाणचे पोपडे निघाले, तर रंग जुना झालाय. म्हणजे घराची ऊर्जा क्षीण झाली की ते घर तुम्हाला सपोर्टिव्ह राहणं बंद होतं. म्हणून काय करायचंय, कधी बघा जुन्या वाड्यामध्ये राहायला गेल्यानंतर जुन्या वाड्यातल्या लोकांची प्रगती कमी असते, कारण तिथे एनर्जी लेवल कमी, कन्स्ट्रक्शन जी कॅपॅसिटी आहे ती सुद्धा कमी झालेली असते. आणि नवीन घरामध्ये काय, ते नवं चैतन्य. म्हणून काय करायचंय की जुन्या वाड्यामध्ये तुम्ही राहत असाल तर रंगरंगोटी करा, घरामध्ये मोकळेपणा ठेवा, घराला नवं चैतन्य द्या, तुम्हाला नवीन आयुष्य छान मिळेल. नवीन आपण कपडे घातले किंवा नवीन कार असेल तर आपल्याला खूप छान वाटतं. कुठलीही कार पहिले 3 वर्ष कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम देत नाही, जशी जुनी होते तशी कार प्रॉब्लेम द्यायला सुरुवात करते. तेच फॉर्म्युला मित्रांनो तुमच्या घराच्या बाबतीत लागू होतो. म्हणून घरामध्ये वस्तू विकत आणताना विचार करा, माझ्या घरात ठेवायला जागा आहे का.
ऍव्हरेज काढलं महिन्यामध्ये 300 वस्तू नवीन येतात घरामध्ये, कोणत्याही घरामध्ये. अगदी छोटे सोयी बेरा येत असेल, फुले येत असतील, साखर येत असेल किंवा घरात छोटे छोटे काही आपण आयटम्स आणतो, हे रोजचे 10 आयटम म्हणले तर किती झाले तुम्ही विचार करा. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला घरातून रोज फक्त आपण कचरा बाहेर काढतो, तुम्ही नित्य नियमाने घरात नको ते रोजच्या रोज बाहेर टाकायला चालू करा. म्हणजे घराला जरा मोकळेपणा द्या, तुमच्या आयुष्यात भरपूर प्रगती नक्की होऊन जाईल. हो, आणि घरामध्ये अडगळ ठेवू नका हे तर तुम्ही नेहमीच सांगत असता. कार्यक्रमामध्ये आपल्याला आणखीन एक फोन आलेला आहे कोल्हापूरवरून नीता पवार यांचा. नीताबाई, काय प्रश्न आहे तुमचा? हॅलो, बोला. नमस्कार. नमस्कार मॅडम. बोला, तर खूप दिवसातून लागलाय फोन. आणि बरेच जण मला सर तुमच्याशी बोलायचे, पण फोन लागत तर नाही आणि लागला तर उचलता. मला मुलांच्या बद्दल पण विचारायचं आणि वास्तुशास्त्रावर मुलाची माझी जन्मतारीख आहे मोठ्या 2 जन्मतारीख नका सांगू, आता वास्तुशास्त्राचा कार्यक्रम आहे. घराचा दरवाजा कुठे, मुले कुठे पाय करून येतात, मुलांचं काय प्रॉब्लेम? उत्तरेला आमचं टॉयलेट बाथरूम आहे. बरोबर. आग्नेयेला किचन आहे. बर. आणि नैऋत्येला हॉल आहे. मुलांचा प्रॉब्लेम काय? मुलं अभ्यास करत नाही, चिडचिड करतायत, चिडचिड पण फार होते आणि जरा तब्येतीची पण तक्रार आहे जरा. उत्तर दिशा बंद आहे ना घराची? नाही, उत्तर दिशेला आग्नेयला जो किचन आहे तिथं आहे दरवाजा, मध्य पूर्वेला आहे. पण कसं पलीकडची जी बिल्डिंग आहे ते आम्हाला 3 फुटाचं अंतर आहे फक्त. त्यामुळं एंट्रन्स मेन नैऋत्यमध्ये आलाय का? एंट्रन्स आमचा नैऋत्येला हॉल असला तरी पूर्वेकडे तोंड करून आहे एंट्रन्स. आणि किचनचा पण जो दरवाजा आहे ना तो त्याच्या समोरच येते. मला सांगा, मुलांचा काय प्रॉब्लेम आहे? प्रॉब्लेम काय मुलांचा? मुलांचं काय आहे चित्त पण चिडचिड होते आणि त्यांच्या करिअर बद्दल विचारायचं होतं मला. बर. आता घरी पण आजार, म्हणजे माझी पण तब्येत सारखी तक्रार. उत्तर दिशा टॉयलेट तुमचं आहे उत्तर दिशेला. त्या उत्तर दिशेच्या टॉयलेट वरती साधारणतः आपल्याला उपाययोजना करणं गरजेचं आहे. नॉर्थ टॉयलेट म्हणजे शुभ दिशा आहे. मी सांगितलं की डावी नागपुरी उत्तर दिशा आहे आणि उजवी नागपुरी ही पूर्व दिशा आहे. प्राणशक्ती देणारे शरीराचे हे 2 महत्वाच्या गोष्टी जशा आहेत, तसं घराची उत्तर आणि पूर्व या 2 प्राणवायू प्राणशक्ती देणाऱ्या दिशात यामध्ये उत्तर दिशेला तुमच्या टॉयलेट आले. त्यामुळे उत्तर दिशेमध्ये निळ्या रंगाचा ड्रम तुम्ही भरून ठेवू शकता. उत्तरेच्या भिंतीला आरसा लावू शकता. उत्तर दिशा जी आहे त्या उत्तर दिशेला वॉटरफॉल म्हणजे वाहत्या धबधब्याचं टॉयलेट पोस्टर लावू शकता. आणि जे तुमचं टॉयलेट आहे ते शक्यतो उत्तरेतनं काढून जर वायुव्य पश्चिमेत शिफ्ट करता आले तर जास्तीत जास्त बरं होईल. उत्तरेला लाल रंग, उत्तरेला डार्क रंग कोणताही लावू नका. नैऋत्य दिशेमध्ये जो हॉल आहे तो हॉल नैऋत्यचा एंट्रन्स बंद करून पूर्वेतनं घ्या. आणि जेवढं जडत्व नैऋत्य दिशेमध्ये तुम्हाला शिफ्ट करता येईल तेवढं करा. आणि मुलं चिडचिड करतात, अभ्यास करतात, तर मुलांना नैऋत्यला झोपू नकात. वायव्य, ईशान्य, उत्तर, पूर्व या ठिकाणी मुलांना झोपू शकता. आणि मुलांना झोपताना पूर्वेला डोकं आणि पश्चिमेला पाय करायचं. उत्तरेला पाय करून मुलं झोपली की अभ्यास राहिला बाजूला. व्हॉट्सअप, फेसबुक, मोबाईल, इंस्टाग्राम याच्यावरच मुलांचा सगळा वेळ जाणार. लहान असतील तर टीव्ही, व्हिडिओ गेम, नाहीतर सगळ्या गोष्टी ज्या नको त्या मुलांच्या सुरू होतात. त्यामुळे मुलं पूर्व पश्चिम झोपली पाहिजेत, उत्तरेला पाय नको. नक्कीच. आणि हे जे तुम्ही उपाय सांगितले ते अगदी ते आजपासून देखील करू शकतात. आणि असे साधे आणि सोपे उपाय आहेत ते सरांकडनं जाणून घ्यायचेच आहेत. मात्र महाराष्ट्र कॉलिंग मध्ये घेते एक छोटासा ब्रेक. ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपण चर्चा करतोय ती म्हणजे प्रगतीसाठी वास्तुशास्त्र या विषयावरती. आणि तुम्हाला देखील काही प्रश्न असतील तुम्ही आम्हाला जरूर फोन करा. त्यासाठी आमचा नंबर लिहून घ्या 022-6684-3333. सर, मगापासून आपण चर्चा करतोय ती म्हणजे वास्तूमध्ये बिघाड झाल्यानंतर काय काय होऊ शकतं या विषयात. मात्र जर वास्तू घ्यायची असेल नवीन किंवा नवीन वास्तू आपल्याला बांधायची असेल तर त्यावेळेला नेमक्या कोणत्या गोष्टी विचारात घेऊन त्या वास्तूची रचना केली पाहिजे? करेक्ट. मित्रांनो, तुम्ही नवीन घर घेताय, नवीन घर बांधताय तर पहिल्यांदा आपण सुरुवात काय करतो तर सुरुवात प्लॉट बघण्यापासून करतो किंवा फ्लॅट बघण्यापासून करतो.
यासाठी तुम्हाला वास्तुतज्ञाची गरज सर्वात महत्वाची आहे. कारण वास्तूचा सल्ला हा अतिशय महत्वाचा आहे. वास्तू घेताना जर योग्य मार्गदर्शन नाही मिळालं किंवा तुम्ही नाही घेतलं तर गडबड होऊ शकते. नैऋत्य दिशेमधून एंट्रन्स आलेला आहे आणि पुन्हा तुम्ही नैऋत्य दिशेचा एंट्रन्स असणारीच वास्तू विकत घेतली, त्या घरात प्रॉब्लेम होता, याही घरात प्रॉब्लेम घडणार आहे. आपण काय करतो, प्लॅनवरनं बघतो पण आपल्याला प्रत्यक्ष साईट व्हिजिट करणं, ईस्ट वेस्ट नॉर्थ साईड, फक्त पूर्व पश्चिम बघून घेऊ नका. प्लॉट घेताना सुद्धा बघा की दक्षिणमुखी नाही आहे ना, पश्चिमेला, उत्तरेला, पूर्वेला असा रस्ता असणारा प्लॉट तुम्ही घ्या की आपल्याला त्या ठिकाणी वास्तूनुसार व्यवस्थित घर बांधता येतं. कारण कसं, शर्टाचं वरचं बटन लावायचं चुकलं की खालची सगळी बटणं चुकतात. तसं घराचा एक एंट्रन्स चुकला की सगळं जातं. आता पश्चिमेत दक्षिणेत एंट्रन्स आल्यामुळे काय होतं, बेडरूम चुकली, टॉयलेट गेले पूर्वेमध्ये, ईशान्य आग्नेयमध्ये तुमच्या बेडरूम आल्या, किचन गेलं कुठे दक्षिणेला किंवा नैऋत्येला किंवा उत्तरेला कुठेतरी आलं, हॉल आला पश्चिमेमध्ये. दक्षिण पश्चिम दिशेमध्ये मोकळी जागा आली की काय होतं, दैत्यांचा संचार वाढतो आणि उत्तर पूर्व ईशान्य दिशा ही जगत्वाची झाली तर काय होतं, त्या ठिकाणी देवतत्वाला निवास करण्यासाठी जागा राहत नाही. त्यामुळे आपण काय करायचं की पूर्व दिशा आणि घराची उत्तर दिशेलाच प्रवेश असणारा फ्लॅट विकत घ्या. एक व्यक्ती मला परवा भेटले होते, सर असे कुठे काही फ्लॅट बांधतात मला सांगा बरं. म्हणलं माझं घर वास्तूनुसार आहे, माझं ऑफिस देखील वास्तूनुसार आहे, मी जी वास्तू घेतली ती वास्तूनुसार आहे. का तर घेताना बघून घेतली. त्यामुळे आपल्याला इम्पॉर्टंट काय आहे की तज्ञाचं मार्गदर्शन घ्या. कारण 50-60 लाखाचे फ्लॅट घ्यायचे, 60-70 लाखाचे फ्लॅट घ्यायचे, परंतु डोळे झाकून घ्यायचे. मग राहायला आल्यानंतर प्रॉब्लेम आला की वास्तुतज्ञाला फोन करण्यापेक्षा पहिल्यांदा तुम्ही कन्सल्ट करा. जेवढं काही वास्तूचं ज्ञान आहे त्यानुसार तरी पूर्व उत्तरेचा एंट्रन्स घ्या, म्हणजे बाकीची गणित बिघडणार नाही. तर मग त्या घरात राहायला गेलो आणि प्रॉब्लेम सुरू झाले. हे वाक्य नेहमी ऐकायला मिळतं. योग्य वास्तुतज्ञ आज उपलब्ध आहेत, तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करून वास्तू व्हिजिट करून घ्या, प्रत्यक्ष मार्गदर्शन घ्या. घर घेताना हलगर्जीपणा करायचा नाही. तर तुळशीबागेत गेल्यानंतर एक चप्पल घ्यायची असती, 10 दुकानं हिंडून एक चप्पल घेतली जाते, किंमत असते 100 रुपये. पण हा जो काही करोडो रुपयाचा फ्लॅट आहे, 60-70 लाखाचा फ्लॅट आहे, तो घेताना डोळे झाकून घेतलं जातं. अजिबात ही गोष्ट करू नका मित्रांनो. कन्सल्टिंग करून योग्य मार्गदर्शन घेऊन पुढे जा. नक्कीच. आणि सर, घर घेत असताना किंवा घर बांधत असताना पार्किंग असेल, जिना असेल, या गोष्टी देखील लक्षात घेणं महत्वाचं आहे. करेक्ट. आपल्याला घरामध्ये एंट्रन्स जसा पूर्व आणि उत्तरेचा हवा, तसे जेव्हा तुम्ही जिना घेताय तो जिना ईशान्य आणि नैऋत्येला येऊ देऊ नका. पुन्हा तोच विषय येतो की अनेक लोक नैऋत्य दिशेला जिना योग्य म्हणतात, नैऋत्य दिशेला जिना घ्यावा असं सांगतात. जडत्व येतं. नैऋत्य दिशेला जिनाला आल्यानंतर जडत्व नाही, त्या ठिकाणी खड्डा तयार होतो. नैऋत्य दिशेमध्ये जिना आल्यामुळे काय होतं, नैऋत्य दिशा कोणाची, मूलाधार चक्र, बेस लाईन माणसाची, म्हणजे मालकाच्या झोपण्याची जागा आणि तिजोरीची जागा. मग नैऋत्येला जिना आला तर मालक कुठे झोपणार, वायव्येत, दक्षिणेत का आग्नेयमध्ये का पूर्वेमध्ये. नैऋत्य दिशेमध्ये तिजोरी, मालकाच्या झोपण्याची जागा आणि घरातलं जेवढं काही जडत्व आहे त्याची जागा असल्यामुळे कृपया नैऋत्य दिशेला जिना घेऊ नका. घेतला तर तुम्ही वायव्य दिशेत घ्या, मध्य पश्चिमेत घ्या, मध्य दक्षिणेत घ्या. आणि उत्तर वायव्येमध्ये जेव्हा तुमचा जिना येतो तेव्हा वरच्या मजल्याची एंट्री एकदम उत्तर किंवा पूर्वेला काढता येते. नैऋत्य जिना घेतला मागण्य दक्षिणेतून वरच्या मजल्यावरच्या मेन दरवाजे सुटतात. हे इतकं तंतोतंत वास्तुशास्त्र वापरलं की मित्रांनो भरभराट नक्की होते. त्यामुळे टॉयलेट आणि जिन्याची जागा घराची वायव्य दिशा आहे. रोटेशन देणारी वायू तत्व त्या ठिकाणी जिना कसा असतो, असा सरळ कधी नसतो, रोटेशन मध्ये असतो. तो क्लॉकवाईज जातो, म्हणजे प्रदक्षिणा मार्गाकार घड्याळाच्या आकाराप्रमाणे जिना बांधा. उलटा जिना नका करू. किती पायऱ्या येतात हे मोजत बसू नका. समविषम याचा विषय सोडा. आपल्याला काय करायचं की वर चढताना, जिन्यातून चढताना कन्व्हिनियंट पाहिजे. त्यामुळे प्रदक्षिणा मार्गाकार जिना बनवा, वायव्य दिशेमध्ये बनवा. पार्किंग तुमचं कुठेही कसे असू दे, तुमची कार उत्तर आणि पूर्वेला तोंड करूनच पार्क करायचे. टू व्हीलर असेल, मुलांची सायकल असेल,
पूर्व आणि उत्तर दिशेला तोंड करा. दक्षिण पश्चिमेला कार, टू व्हीलर आणि सायकलिंगचं तोंड करून पार्किंग करायचं नाही. सर, खरं तर आजचा विषय जो आहे प्रगतीसाठी वास्तुशास्त्र हा फार महत्वाचा आहे आणि प्रत्येकाला आपली प्रगती हवीच असते आणि हा विषय थोडक्यात मांडण्यासारखा नाही. त्याच्यामुळे आता तुम्ही पुन्हा एकदा कधी येणार आहात मार्गदर्शन? हो, आता सगळे प्रेक्षक वाट बघत असतात मकरंद सरांचा कार्यक्रम केव्हा आहे. महिन्यातनं एकच कार्यक्रम असतो. चला पुढच्या तारखा लिहून घेऊया. आता पुढचा कार्यक्रम आहे 10 ऑक्टोबर आणि 10 नोव्हेंबर रोजी. पुन्हा एकदा सांगतो, 10 ऑक्टोबर आणि 10 नोव्हेंबरला आपला कार्यक्रम साम टीव्हीवरती आहे. तारखा आत्ताच लिहून ठेवा आणि त्यावेळेला वही पेन घेऊन नक्की बसा, आज जसं तुम्ही बसलेला आहात. नक्कीच 10 ऑक्टोबरला आणि 10 नोव्हेंबरला सर पुन्हा एकदा आपल्याला भेटायला येणारच आहेत आणि खूप छान असा विषय घेऊन सर आपल्याकडे येणार आहेत. सर, अनेकदा असं असतं की घरामध्ये श्राद्ध पक्ष असेल किंवा सत्यनारायण पूजा, या सगळ्या गोष्टी करणं किती महत्वाच्या असतात? चांगला हा पण प्रश्न आहे तुझा. श्राद्ध पक्ष, सत्यनारायण, कुळधर्म, कुळाचार, देवदर्शन, ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या मित्रांनो वर्षभरामध्ये नक्की करा. आता यांनी काय फलप्राप्ती मिळते? सध्या पितृपक्ष चालू आहे. श्राद्ध पक्ष केल्यामुळे काय होतं याचा आपण शास्त्रातील ग्रंथामधून सगळी माहिती घेऊ शकतो. बरीचशी पुस्तकं पण आहेत की पितरांना सुखी केल्यामुळे, त्यांना तर्पण केल्यामुळे, त्यांना आपण श्राद्ध त्या दिवशी केल्यामुळे, पिंडदान केल्यामुळे त्यांना सगळं सुख प्राप्त होतं. ह्या सगळ्या गोष्टी नक्कीच आहेत. पण आपण आजच्या विज्ञान युगामध्ये विचार करूयात की सत्यनारायण केल्यामुळे काय होतं. तर घरातला ऑरा पॉझिटिव्ह होतो. कुळधर्म कुळाचार केल्यामुळे काय होतं की मनामध्ये सुख निर्माण होतं. सत्यनारायण केल्यावर का मी या श्रावणामध्ये मी नित्य नियमाने श्राद्ध पक्ष करतो, पितृपक्षामध्ये करतो. अक्षय तृतीयेला मी आंबे आणि गुरुजींना दान देतो. त्यानंतर मग पितृपक्षात तिथीला सुद्धा मी श्राद्ध करतो. यांनी पहिल्यांदा मित्रांनो काय होतं, मनाचं समाधान होतं. तिथं पितृसुखी होत आहेत हे कोण बघायला गेलेलं नाहीये. पण पहिली गोष्ट लक्षात ठेवा, मनाचं समाधान. देवळात गेल्यानंतर काय होतं, देवळात गेल्यानंतर मग पहिल्यांदा मनाचं समाधान होतं, ऑरा पॉझिटिव्ह होतो. जे काही वाईट विचार आहेत ते सगळे निघून जातात. आपण जेव्हा कुळधर्म कुळाचार करतो, मग आता गौरी गणपती असतील किंवा इतर तुमचे नवरात्र असतील, त्यामध्ये काय होतं, उत्सवाचं वातावरण निर्माण होतं, घरामध्ये आनंद निर्माण होतो. देव किती प्रसन्न होतो त्यापेक्षा आपल्याला त्याचा आनंद मिळतो. छान पुरणपोळीचा आपण नैवेद्य दाखवतो, आरती केली जाते पुरणाची. इतक्या सगळ्या गोष्टी वर्षभरामध्ये कुलदेवतांना जाऊन या. कारण अनेक लोकांच्या मनामध्ये आयुष्यभर प्रश्न असतो, अरे आम्ही कुलदेवतांना गेलोच नाही, आमचा देवदेव राहिलेला आहे, आमचा लग्नाच्या वेळेला गोंधळ राहिलेला आहे. या नुसत्या राहिलेल्या प्रश्नांमुळे डोक्यात प्रॉब्लेम चालू होतात. माइंड क्लिअर करण्यासाठी मित्रांनो हे करा. देव बाप्पा रिझल्ट देणार आहे, तुमचं चांगलं करणार आहे. पण सर्वात काय सुख, तर मनाचं सुख महत्वाचं आहे. या सगळ्या गोष्टींचं हुक आपल्या डोक्यात राहतं, आम्ही हे करत नाही, ते करत नाही. जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुमचं मन सुखी होतं आणि मन सुखी असलं की सगळ्या गोष्टी तुमच्या समोर आपोआप येतात आणि यश मिळायला सुरुवात होतं. आणि चांगल्या गोष्टी करायला नेहमी लगेचच सुरुवात केली पाहिजे. आणि आपल्या सरांनी सांगितल्याप्रमाणे कुलदैवत वगैरे देखील फार महत्वाचं ठरतं आणि नाही गेलं तर खूप प्रॉब्लेम्स होत असतात. अनेक वेळा सर असं असतं की घरामध्ये अनेक देवांचे फोटो असतात, अनेक देवांच्या मूर्ती असतात, मात्र अशा वेळेला आपली कुलदैवता जी असते ती माहीतच नसते कित्येकांना, किंवा मग ती माहीत नसल्यामुळे तिचं पूजन होत नाही. मग अशा वेळेला नेमकं काय करावं? या गोष्टी कशा आहेत, तू म्हणल्याप्रमाणे की पहिल्यांदा मनाचं समाधान खूप महत्वाचं आहे. की कुळधर्म कुळाचार केल्यामुळे काय होतं की आपल्याला यश हे संपादन होतं. कारण तुमचं वैदिक जे काही परंपरा चालत आलेली आहे ती परंपरा तुम्ही कुठे खंडित करत नाही, ती वाढवत जात आहे. आणि किती वेळ लागतो, किती तास लागतो. आपण जातो तर शॉपिंग मॉलमध्ये 5-5 तास जातो, 5-5 हजार रुपये उडवतो. पण एक तुमच्या ज्या वेळेला नवरात्र आहे किंवा तुमच्या कुळात जी देवता आहे, मग ते कुलस्वामिनी असेल किंवा कुलदेवता असेल, त्यांचं नवरात्र जेव्हा घरामध्ये करता किंवा ह्या सगळ्या वैदिक परंपरेतल्या गोष्टी, सत्यनारायणाला 1 तास लागतो. वर्षभरात एकदा सत्यनारायण श्रावणामध्ये करा, मुलांच्या वाढदिवसा दिवशी करा. आध्यात्मिकता जपणं गरजेचं आहे. तुम्ही कधी बघा, यश मिळणं हे जगात सर्वात सोपं आहे, पण टिकून ठेवणं अवघड आहे.
टिकवतो कशामुळे, तर ह्या आध्यात्मिकतेमुळे. भारतामध्ये सगळ्या गोष्टी टिकून ठेवण्याची का परंपरा आहे, तर भारतामध्ये संस्कृती आहे, अध्यात्म आहे आणि सगळ्या वैदिक गोष्टी केल्या जातात. आज होम हवन हजारो वर्षापासून आपल्या भारताच्या पृथ्वीवरती होतंय. त्यामुळे तुम्ही बघा, इतर जगामध्ये, इतर देशांमध्ये सुनामी आली, हे वादळ आलं, टॉर्नाडो आला, हे आलं, आपल्या भारतात अतिशय हलका आहे. का, तर आपल्या संतांची भूमी आहे, ऋषी मुनींची परंपरा आहे. हजारो प्रकारचे यज्ञ आज हजारो वर्षापासून इथे या भूमीवरती झालेत. त्यामुळे खूप मोठी आपत्ती कदापि होणार नाही. कारण आजही आपण घरामध्ये अग्निकुंडामध्ये होम हवन करतो किंवा आपण घरामध्ये रोजच्या रोज सूर्याची उपासना करतो. खरं तर खूप छान अशी इंटरेस्टिंग माहिती देत आहे. गप्पा आपल्याला अशा सुरू ठेवायच्या आहेत. तर कार्यक्रमामध्ये आणखीन एक फोन आलेला आहे लीना यांचा संगमनेरवरून. लीनाताई, काय प्रश्न आहे तुमचा? बोला बोला बोला. हो, मी लीना सोनवणे बोलते संगमनेरवर ना. बोला. लीना सोनवणे संगमनेरवर ना. हो लीनाताई, बोला, तुमचा प्रश्न विचारा. हा, मी ना एज्युकेशन कॉलनीत राहते, डिपार्टमेंटच्या कॉलनी आहे. बरोबर. स्वतःचं घर नाहीये. बर तर मला खूप अडचणी येतात घरामध्ये. बर, काय प्रॉब्लेम आहे? मला नेहमी आजार असतो घरामध्ये, कुठल्याही अडचणी येतात, मुलांची प्रगती होत नाही. झोपताना पाय पूर्वेला करताय का? झोपताना पाय पूर्वेला होत आहेत का? पूर्वेला उत्तरेला पाय होत आहे माझे. बर, आणि दक्षिण लोक उत्तरेला पाय करतायत. बरं, पश्चिमेला डोकं होत आहे, उत्तरेला पाय होत आहे. मग तुमचं चुकतंय. पश्चिमेला तुमचं डोकं होतं म्हणजे तुमचे पूर्वेला पाय होत आहेत. ऐकून घ्या, मी काय सांगतोय तुम्हाला. पहिल्यांदा विचारलं की तुमचे प्रश्न तुम्ही विचारला तर म्हणजे पूर्वेला पाय होतात का. तुम्ही पहिल्यांदा झोपताना पाय पूर्वेला आणि दक्षिणेला करू नका. तुमच्या घरामध्ये जुनी ती क्वार्टर असली किंवा इरिगेशनचं घर असलं तरी त्या घराला साधं रंगकाम करून घ्या. रंगकाम केलं की घरातलं चैतन्य वाढतं, पॉझिटिव्हिटी वाढते. घरातल्या अगोदर रंगार काढून टाका, जुन्या काही गोष्टी असतील त्या काढून टाका. घरात अडचणी आहेत तर रोज तुम्ही गायत्री मंत्राची सीडी देऊ शकता. देवी देवतांचे सकाळी भजनं लावा. ह्या अतिशय महत्वाच्या गोष्टी आहेत. यामुळे पॉझिटिव्हिटी निर्माण होऊन जाते आणि घरात तुमच्या प्रॉब्लेम्स आहेत तर घराच्या चारही कोपऱ्यामध्ये कागदी कपात खडूमीठ ठेवा. खडूमिठाच्या पाण्याने फरशी पुसून घ्या. लहान मुलं तुमची रेग्युलर जी आहेत त्यांची दृष्ट काढा. घरामध्ये जे जे काही तुम्हाला निगेटिव्ह वाटते ते बाजूला काढा. कारण एक नियम लक्षात घ्या, निगेटिव्ह अट्रॅक्ट निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह अट्रॅक्ट पॉझिटिव्ह. म्हणजे तुमच्याकडे पॉझिटिव्ह असेल तर तुमच्याकडे पॉझिटिव्ह नक्की येणार आणि तुमच्याकडे निगेटिव्ह असेल तर निगेटिव्ह रोज तुमच्या दारात येऊन बसणार. त्यामुळे तुम्ही ठरवा तुम्हाला काय हवं. यू वॉन्ट टू पॉझिटिव्ह और निगेटिव्ह. घर स्वतःच्या मालकीचं नसल्यानंतर असं असतं की नाही, हे घर माझं नाहीये तर मी या घरासाठी कशाला एवढं करू. तर असं नाही, आपण जिथे राहतो ते आपलं समजून जर त्या वास्तूमध्ये राहिलो तर त्यामुळे एक पॉझिटिव्हिटी जी असते ती वास्तूमध्ये देखील निर्माण होते आणि ती आपल्या मनामध्ये देखील निर्माण होते. सरांकडनं मार्गदर्शन करून घ्यायचंच आहे आणि सरांकडनं टिप्स देखील जाणून घ्यायच्या आहेत. मात्र महाराष्ट्र कॉलिंगमध्ये घेते एक छोटासा ब्रेक. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपण चर्चा करतोय की म्हणजे प्रगतीसाठी वास्तुशास्त्र या विषयावरती आणि आपल्याला मार्गदर्शन करतात मकरंद सरदेशमुख सर. सर, मगापासून आपली चर्चा फारच रंगात आली होती आणि आपले शेतकरी दादा जे आहेत त्यांना वास्तुशास्त्राचा नेमका कसा काय फायदा होऊ शकतो त्यांच्या प्रगतीसाठी. शेतीसाठी वास्तुशास्त्रावरती खूप अभ्यास केलाय आणि यामध्ये शेतकरी दादासाठी वास्तुशास्त्र खूप उपयोगी आहे. कारण कसं आहे, आपल्याकडे धान्यच नाही आलं तर आपण खाणार काय. त्यामुळे आपल्या सगळ्यांचा मूळ बेस तो शेतकरी दादा आहे. तो पहाटे 4 वाजता दिवस चालू करतो आणि संध्याकाळी 7-8 वाजता तो दिवस संपतो. 24 तास राबून ती शेती तयार करतो. शेतीमध्ये धान्य पिकवतो. ऊस असेल, मका असेल, कणीस, बाजरी असेल, तेव्हा आपल्याला हे अन्न दिसतं. आपण जातो विकत घेतो, पण खूप मेहनत आहे. स्वतः मी मूळ शेतकरी आहे त्यामुळे मला या सगळ्या गोष्टींचं माहिती आहे की ऊस लावायचं असेल तर काय करावं लागतो आणि तिथे ज्वारी आणायची असेल चांगली पीक तर काय करावं लागतं. त्यामुळे शेतकरी दादांसाठी वास्तुशास्त्रासाठी महत्वाचा नियम की शेतकरी दादा तुम्ही व्यावसायिक आहात, कृपया पूर्व पश्चिम झोपू नका. तुम्ही उत्तरेला पाय करून झोपा. कारण तुम्हाला पैसे मिळाले
तर तुम्ही टिकणार आहात आणि तुम्ही टिकला तर आम्ही टिकणार आहोत. त्यामुळे तुम्हाला पैसे मिळणं गरजेचं आहे, चांगलं मिळणं गरजेचं आहे. त्यामुळे शेतकरी दादाला नमस्कार, वंदन. तुम्ही उत्तरेला पाय करून झोपा, पूर्व पश्चिम झोपू नका. आपल्याकडे पूर्वापार परंपरा चालू आहे, पूर्व पश्चिम झोपणे, पूर्व पश्चिम झोपणे. यामध्ये उत्तर प्रगती करण्यासाठी आपल्याला उत्तरेला पाय करून झोपणं गरजेचं आहे. तुमच्या घरामध्ये पूर्वेला दरवाजा नक्की आहे. बरेचसे शेतकरी जे आहेत गावाकडे पूर्वमुखी दरवाजा अतिशय महत्वाचा, तो उत्तर बंद होऊन जाते. एक उत्तरेला खिडकी ठेवा. कॉमन छोटी छोटी घरं असतात, छोटीशी झोपडी असेल, छोटं घर असेल, तर प्रत्येक शेतकऱ्याचं, मी आज गावाकडे बघतो की आपल्या फ्लॅटमध्ये किंवा आपल्या शहरामध्ये नियम पाळला जात नाही, पण पूर्वमुखी घर बांधलं की त्यांना एवढंच माहिती सूर्य जिथे उगवतो तिथे दरवाजा असावा. पण यात चूक काय होते, पूर्वेचा दरवाजा अतिशय छान आहे, पण उत्तर दिशा जी आहे ती उत्तर दिशेमध्ये एक खिडकी ठेवा, म्हणजे तुमचे पैसे यायला सुरुवात होऊन जाईल. जे काही धान्य तुम्ही आणताय शेतातून तर ते नैऋत्येच्या कोपऱ्यात ठेवू नका. जे लागणार आहे ते दक्षिण पश्चिम नैऋत्येला ठेवू शकता, पण जे विक्री करणार ते वायव्य दिशेमध्ये ठेवा. वायव्य दिशा रोटेशन मधली बिझनेसशी तयार झालेला माल ठेवण्याची जागा आहे. मग तुम्ही शेतीमध्ये जे काही गहू, बाजरी, मका जे काही तुम्ही तयार आणताय आणि विक्री करण्याचा प्रयत्न करताय ते नैऋत्येत पडून राहिलं तर तुम्ही रोज म्हणणार अरे माल तयार आहे पण विकला जात नाही. वायव्य दिशेमध्ये ठेवा. दुसरी गोष्ट शेताची, तुमच्या शेतामध्ये जर दक्षिणेचा बांध असेल तर दक्षिणेचा बांध हा जरा जाड करा, उंच करा आणि जमलं तर तिथे दक्षिणेला फक्त तारेचं कंपाऊंड टाकून द्या. तारेचं कंपाऊंड टाकल्यामुळे काय होतं की दक्षिण दिशा ही वाईट शक्तींनी भारलेली असते, त्यामुळे ती दक्षिण बंद होते. तिथला बांध जड करा. नैऋत्य दिशेला एंट्रन्स असेल शेतीचा तर तो पश्चिम उत्तरेतनं करा आणि ईशान्य दिशेला बेरिंग घ्या, तिथे पाणी घ्या, कुठली तरी पाण्याची टाकी नक्की करा, म्हणजे शेती समृद्ध होईल. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे काय आहे की तुमचे जे शेत आहे ते शेत आयताकृती किंवा चौकोनी आहे याचा विचार सोडून द्या. फक्त नैऋत्य दिशा भक्कम करा, ईशान्य दिशा भक्कम करा, शेतीमध्ये उत्पन्न भरपूर नक्की येईल. नक्कीच. आणि सर अनेक वेळेला तुम्ही असं सांगत असता की घरामध्ये देखील अडगळ ठेवू नका, अडगळ ठेवल्यामुळे प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. नेमकं काय शास्त्र आहे अडगळ न ठेवण्यामागचं? अडगळ न ठेवण्यामागचं शास्त्र तेच आहे. आपण ट्रिपला जातो, सहलीला जातो, हा जो काही मोबाईल आहे तो मोबाईलमध्ये फोटो काढत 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 एक दिवशी मेसेज येतो मेमरी फुल, आणि मग काय होतं मोबाईलमध्ये आपण फोटो काढू शकत नाही. अरे करा जुने फोटो डिलीट, नवीन फोटो काढतो. हे जसं आहे तसं घर सुद्धा एक दिवशी सांगतं मेमरी फुल, म्हणजे माझ्याकडे आता कपॅसिटी नाहीये तुमच्या वस्तू ठेवण्यासाठी. घर एक दिवशी सांगतं आणि कसं सांगतं, कुठला तरी प्रॉब्लेम घडवून सांगतं. मोबाईल तसं करत नाही. हा घर एक दिवशी कुठली तरी अशी सिग्नल देतो, त्यामुळे हे सिग्नल मिळताना तुम्ही पहिल्यांदा घरातल्या सगळ्या वस्तू ज्या अनवॉन्टेड त्या काढून टाकायला चालू करा. अडगळ भंगार साठवून ठेवू नका, मेमरी लॉस होतो. मेमरी सगळी जंक फाईल, जसं मोबाईलमध्ये कचरा येतो तसं तुमच्या घराची देखील मेमरी ब्रेन झोन आहे. घर सुद्धा वास्तुपुरुष म्हणजे एक जिवंत आहे, त्यामुळे त्याला सुद्धा प्राणशक्ती आहे. ती प्राणशक्ती जर रहस्य झाला तर गडबड होऊ शकते. म्हणून सांगितले की ईशान्यचं टॉयलेट नको, ईशान्य दिशेला शुभ ऊर्जा येत असते. देवतत्वाची जागा, देवघराची जागा, तिथे टॉयलेट आणल्यानंतर काय उपचार करणार? चेंज करणं हे महत्वाचं, पण वास्तुतज्ञाच्या सल्ल्याने ही महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा. नक्कीच. आणि माणसाचे चांगले विचार जे असतात ते चांगली प्रगती घडवून आणण्यासाठी महत्वाचं असतं. आणि अनेकदा असं होतं की लोकांना फार निगेटिव्ह विचार करायला सुरुवात करतात आणि मग सगळंच काहीतरी गडबडून जातं. तर मग आता मला खरं तर याबाबतची टीप जाणून घ्यायला आवडेल तुमच्याकडून. आता कार्यक्रमात जातात आपल्या महत्वाच्या ज्या टिप्स मिळणार आहेत त्या सुंदर विचारांच्या बाबतीमध्ये मिळणार आहेत. तुम्हाला प्रगती करायची, तुम्हाला यश मिळवायचं, तर त्यांना निगेटिव्ह विचार करणं सोडून द्या. कोण काय करतंय याच्याकडे लक्ष देऊ नका. शेजाऱ्यांचं काय चाललंय, त्याचं काय चाललंय, मित्राचं काय चाललंय, हे बघण्याचा विचार जो रोज करत असतो ना त्याला स्वतःच्या आयुष्यासाठी वेळच मिळत नाही. स्वतःच्या घरात प्रॉब्लेम चालू आहेत आणि डोकावतो दुसरीकडे. दुसरा काय करतो, दुसऱ्याचं काय चाललंय कधी बघत नाही. मी स्वतः कोण काय करते कधी बघत नाही. मला काय करायचंय हे मी बघतो. कारण मित्रांनो, श्वास आपल्याला मोजकेच दिलेले आहेत. किंवा एकदा
बंद पडेल कळत नाही. त्यामुळे जो दिवस उगवतोय तो देवाला नमस्कार करा, देवा तुझ्यामुळे छान दिवस मिळाला, मी पॉझिटिव्ह घालवणार. सकाळी उठल्यापासून आजचा दिवस माझा चांगला जाणार, पॉझिटिव्ह जाणार आणि मला यश मिळणार हे मी नक्की विचार करेन. निगेटिव्ह विचार करणाऱ्या व्यक्तीला काय होतं की निगेटिव्ह गोष्टी येतात त्याच्याकडे. कोण काय करते, कोण काय करते, काहीही गरज नाही, तुला काय करायचं याच्याकडे लक्ष दे, म्हणजे काय होऊन जाईल की यश मिळेल. बऱ्याच लोकांचं याच्यामध्ये व्याज असतो की तो काय करतोय, हा काय करतोय. दुसरी गोष्ट, तुम्ही जेव्हा एखाद्या ठिकाणी बाहेर पडताय जाताना विचार करू नका अरे बापरे ट्रॅफिक लागेल, अरे बापरे सिग्नल लागतील, मग आपण आता पोहोचूच शकणार नाही. तुम्ही घरातनं निघताना म्हणा मी तासाभरामध्ये ठरवलेल्या ठिकाणी वेळेत पोहोचणार, 45 मिनिटात तुम्ही नक्की पोहोचाल. आणि निघतानाच विचार करणार अरे बस मिळते का, ट्रेन मिळते का, लोकल मिळते का, नाहीतर आज ट्रॅफिक जाम जायचं, पाऊस पडणारच, सगळं काही गडबड. जसं ठरवता तसं होतं. त्यामुळे आजपासून तुम्ही म्हणा दिवसेंदिवस मी श्रीमंत होत आहे, मला भरपूर पैसे मिळत आहेत, माझी प्रगती होत आहे, मला 90% मार्क मिळत आहेत, मला यश मिळणारच का, मी हातीपायी धड आहे, मी भक्कम एज्युकेटेड आहे. तुम्ही जे ठरवता ते होतं. त्यामुळे एव्हरी टाइम से यस. यावर माझं नवीन पुस्तक लवकरच येते की तुम्ही प्रत्येक गोष्टीला हो म्हटलं पाहिजे. नाही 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 म्हणणारा माणूस आयुष्यामध्ये रोज नाही हा शब्द ऐकत असतो. त्यामुळे तुम्ही फॉर्म्युला लक्षात घ्या, निगेटिव्ह अट्रॅक्ट निगेटिव्ह, पॉझिटिव्ह अट्रॅक्ट पॉझिटिव्ह. 24 तास पॉझिटिव्ह राहा, तुमचं आयुष्य पॉझिटिव्ह राहणार. नक्कीच आयुष्य पॉझिटिव्ह करण्यासाठी स्वतः पॉझिटिव्ह राहा, स्वतःच्या मनामध्ये पॉझिटिव्ह विचार करा, नक्कीच तुमचं आयुष्य जे आहे ते आनंदमय होऊन जाईल. सर तुम्ही इथे आलात आणि इतकं छान मार्गदर्शन केलं, त्यांनी इतकी छान टीप दिली, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आपल्या सगळ्यांची वास्तू सदैव तथास्तु राहो. शुभम भवतु शुभम भवतु शुभम भवतु. वास्तू तथास्तु. नक्कीच. आणि सर आपल्याला पुन्हा भेटायला येणार आहेत 10 ऑक्टोबरला येणार आहेत आणि 10 नोव्हेंबरला येणार आहेत, तेव्हा देखील असा छान विषय सर घेऊन येणार आहेत. आता मात्र इथेच थांबते. नमस्कार.